आज केलंय गावच्यासारखी अगदी साध्या सोप्या पद्धतीन कच्च्या केळ्याची भाजी। केळ्याचो मागचो पुढचो भाग कापून टाकलंय, साला काढून घेतलंय। मग हे बटाट्याचे फोडी करतात तसे मध्यम आकाराचे फोडी करून काळे पडताने म्हणून पाण्यात टाकलंय। गॅसवर कढई ठेवलंय, तेल वतलंय, तेल गरम झाला तसा मोहरी घातले। मोहरी चांगली फटफटली तसो हिंग घातलंय। केळ्याची भाजी वाईज थंड असता म्हणून हिंग घाला। मग हिरवी मिरची आणि बारीक चिरलेलो कांदो घालून हलक्या गुलाबी रंगार कांदो परतून घेतले। मग त्याच्यात भाजी एक रंग बरो येऊ म्हणून वाईज हळद घातलंय, कापून घेतलेले केळ्याचे फोडी घातलंय, सगळा मिक्स केलंय, चवीपुरता मीठ आणि पाव वाटी पाणी घालून झाकण ठेवून बारीक गॅसवर 10 मिनिटं भाजी शिजवून घेतले। झाकण काढलंय, मग एक फोड चिरडून बघितलंय, भाजी शिजली तशी वरसून ओला खोबरा शिवरून घातलंय आणि सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। मस्तपैकी झटपट अशी कच्च्या केळ्याची भाजी तयार झाली। व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमका कच्च्या केळ्याची भाजी आवडता काय कापा आवडतात ती कमेंट करून नक्की सांगा।